संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच कणकवली तालुक्यातील कळसुली गावात आता पर्यटकांना बोटिंगची सुविधा उपलब्ध होणार आहे। यासाठी प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा कळसुली गावचे सुपुत्र हनुमंत सावंत यांनी पुढाकार घेतलाय। या बोटिंगचं उद्घाटन 22 एप्रिलला अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर मान्यवरांच्या हस्ते होणार असल्याची माहिती प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांनी दिली। सह्याद्रीच्या पायथ्याशी असणारा कळसुली गाव गेल्या 15 वर्षांपूर्वी पर्यटन गाव म्हणून घोषित झाला। तरीही पर्यटनदृष्ट्या गावचा म्हणावा तसा विकास झाला नाही। गावचा विकास व्हावा आणि स्थानिक युवक युवतींच्या हाताला रोजगार उपलब्ध व्हावा या तळमळीतून प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांनी प्रथमच इथं कृषी पर्यटन सुरू केलं। त्यानंतर आता पुढचं पाऊल टाकत कळसुली डॅमवर पर्यटकांना बोटिंग आणि फिशिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे। सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विशेष काळजी देखील घेतली जाणार आहे। याचा शुभारंभ 22 एप्रिलला अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर होतोय। या निमित्तानं प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांच्याशी खास बातचीत केली आहे आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाचा ध्यास असणारेच आणि कोकणातील पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करणारे प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांच्याशी आज आपण चर्चा करणार आहोत। त्यांनी गेली बरीच वर्ष कोकणामध्ये आपला जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि आपला कळसुली गाव हा विकासाच्या प्रक्रियेत यावा यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे। त्यांच्याशी आज चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं आपलं काम कसं चालतं, कशा पद्धतीने आपण विकासाच्या प्रक्रियेत हे कळसुली गाव आणणार आहात हे जाणून घेणार आहोत। नमस्कार सावंत साहेब। नमस्कार सावंत साहेब, आज तुमच्याकडून जाणून घेणार आहोत की ह्या कळसुली गावामध्ये मागील बरीच वर्ष आपण वेगवेगळे उपक्रम राबवले आहेत, म्हणजे शैक्षणिक असतील, सामाजिक असतील किंवा अन्य धार्मिक असतील, हे उपक्रम राबवले आहेत। आत्ताच्या घडीला देखील आपण ह्या कळसुली गावामध्ये एक चांगला प्रकल्प राबवत आहे जो असा आहे की बोटिंग आहे, डॅमवर जे बोटिंग आहे ते देखील करत आहात। इथे जे मंदिर म्हणजे स्वामी समर्थांचा मठ देखील आपण इथे बांधण्यास सुरुवात केलेली आहे। ह्या सर्व गोष्टीला आपल्याला प्रेरणा कुठून मिळते, काय सांगू इच्छिता? कसं आहे की ह्या गावामध्ये लहानाचे मोठे झालो आता आम्ही, तर ते लहानपणापासूनच आम्हाला एक तळमळ होते गावासाठी काहीतरी रोजगार निर्मितीबद्दल काहीतरी विचार करावा। शैक्षणिक शिक्षणातले काही प्रश्न असतील ते कसे सोडवता येतील, शिवाय टुरिझम या गाव जो डिक्लेअर आहे ते टुरिझम कसं वाढवता येईल, हा सुरुवातीपासून आमच्याकडे ध्यास घेतलाच होता। त्याप्रमाणे मी गेले 10 वर्ष ते काम करतोच आहे म्हणा। त्या शिक्षणात म्हणे शाळेला लागणारी मदत, गेले 100 मुलं आम्ही शैक्षणिक क्षेत्रासाठी आम्ही घेतलेली आहेत की ज्यांना लागणाऱ्या सुविधा, फॉर एक्झाम्पल म्हणाल तर त्यांना लागणारे वह्या, पुस्तकं, कपडे हे आम्ही 100 मुलं दत्तक घेतले या ट्रस्टने। त्यांचा सगळं शैक्षणिक उपक्रम ट्रस्ट आमची बघते आहे। ह्या गावातली असं एक मंदिर नसेल की या गावातील एका मंदिराला आमच्या प्रेमदया प्रतिष्ठानने मदत नाही केली आहे। तर प्रत्येक गावातल्या मंदिरांना आम्ही मदत करत आहोत, जेणेकरून पर्यटन वाढेल, लोकांच्या धार्मिक स्थळांना धार्मिक स्थळांची देवालय नीटनेटकी राहावी। त्याशिवाय तुम्ही म्हणाल तर आपण शैक्षणिक तर केली आहे, धार्मिक केली आहे, शिक्षणामध्ये तर आम्ही बरेच मदत केलीच आहे। शिवाय खेळामध्ये आपण मोठ्या प्रमाणात मदत इथे अनेक उपक्रम मी राबवले, कबड्डीचे सामने म्हणा, क्रिकेटचे सामने म्हणा, जेणेकरून मुलांना त्याच्यापासून प्रतिसाद मिळेल आणि चांगले आपल्या ह्याच्यातून सिंधुदुर्गातून खेळाडू निर्माण व्हावे, हाही प्रतिष्ठानचा संकल्प आहे। अनेक मेडिकल शिबिर लावले या गावात मी। शिवाय गावात मेडिकल शिबिर लावून बरं करोनाच्या काळामध्ये खाटा म्हणा, हे म्हणा, कॉट म्हणा, मेडिकलची मदत म्हणा, आम्ही बऱ्याच गोष्टी ह्या गावासाठी दिलेल्या आहेत, योगदान आहे समजलं। पण मला ह्या सगळ्या गोष्टीतून कुठचाच हे नाही आहे की मला त्या गावापासून काही, आता आम्ही त्या लहानपणापासून मोठं झालं, एकच आहे की गावातली मुलं मोठी व्हावीत, जेणेकरून माझ्याकडनं त्यांनी प्रेरणा घ्यावी। किंवा आम्ही आता हे नवीन उपक्रम राबवतो आहेत डॅमचे म्हणा, डॅममध्ये आम्ही फिशिंगचं मोठा उपक्रम राबवत आहोत डॅममध्ये, जेथे वर्षाला आम्ही 100 टन मासेमारी करतो आहे, रोहू कटल्याची। हा उपक्रम राबवतो जेणेकरून बेकार जे आमच्या गावातील उद्योजक आहेत किंवा बेकार ज्यांचं काय आपण म्हणतो तो ॲक्टिव्ह किंवा बेकार मुलं आहेत त्यांनी त्याचा हे घ्यावा,
काम की घ्यावं. त्याचा आपण म्हणतो ना डॅममध्ये जे आम्ही उपक्रम राबवतो त्यांनी तो पण अनेक अजून डॅम आपल्या गावात ओसाड पडले आहेत, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा आणि जेणेकरून मी जे कार्यक्रम राबवतो आहे ते त्यांनी राबवावेत. त्यातूनही चांगला पैसा जनरेट होतो. 100 टन मासेमारी दर वर्षाला आम्ही करतो आहे आणि तो बंगालला जातो आहे, वेस्ट बंगालला समजलं तर मासेमारी. शिवाय आता बोटिंग चालू करतो आहे. गाव आमचा पर्यटन म्हणून विकसित झालेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गावात कळसुली गाव हा पर्यटन म्हणून डिक्लेअर होऊन 15 वर्षे झाले. पण आतापर्यंत अनेक कार्यकर्ते मंडळी नेते मंडळी आली, पण कोणी या गावासाठी आज 1 रुपयाचं काम पर्यटनाबाबत काहीच विचार केला नाही. गावातल्या मंदिरांबद्दल चांगला विचार केला नाही समजलं. तर त्या निमित्ताने मी आता पर्यटनाच्या निमित्ताने आता गावात मोठ्या प्रमाणे बोटिंगचा उपक्रम राबवत आहे. त्या माध्यमातून फिशिंग रॉड, मत्स्यपालन, स्कुबा ड्रायव्हिंग ह्या प्रकारचे अनेक उपक्रम मी आता राबवतो. आता बोटिंगचं माझं उद्या उद्घाटन मी करतोच आहे 22 तारखेला. शिवाय धार्मिक विषय रिलिजन आपण म्हणतो टुरिझम राबवण्यासाठी फार मोठं मंदिर गावात स्वामी समर्थांचा मठ बांधतो आहे. ज्या मठातून आता जे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक तिथे आता येणार आहेत. तिथे आम्ही मोफत महाप्रसाद 2 टाईम वर्षभर चालू ठेवतो आहे. शिवाय जे स्वामी भक्त येतील त्यांना राहण्यासाठी भव्य रूम्स आम्ही बांधलेले आहेत. अशा प्रकारे आम्ही उपक्रम या ठिकाणी राबवतो. मला सांगायचं उद्दिष्ट हे आहे की सह्याद्रीच्या पायथ्याशी आपण बरेच उपक्रम राबवू शकतो. लोक म्हणतात की अरे सह्याद्रीच्या पायथ्यात समुद्रात नाही असल्यामुळे ते कुठचेच पर्यटन होऊ शकत नाही. ते पर्यटन होऊ शकत नाही. ते प्रत्यक्ष मी राबवून लोकांना दाखवले आहेत. ते लोकांनी बघून यावेत. त्याचा त्यांनी हे लाभ घ्यावा आणि आपण स्वतः सुजलाम सुफलाम होऊन ह्या महाराष्ट्रातली किंवा ह्या आपल्या सिंधुदुर्गातली बेकारी कमी कशी होईल ह्याच्यावर आपण ध्यास घेतला पाहिजे. हाच आमच्या प्रेमदया प्रतिष्ठानचा उद्दिष्ट आहे. आम्ही बोटिंगसाठी अनेक मान्यवरांना आम्ही आमची निमंत्रणं जातील आहे आणि या बोटिंगचं अक्षय तृतीयेला 22 तारखेला आम्ही उद्घाटन ठेवलं आहे. समजलं का की जेणेकरून सह्याद्रीच्या पायथ्याशी काहीतरी मोठा जलपर्यटन व्हावं म्हणून आम्ही बोटिंगचा म्हणजे काय मालवण साईट हा तो कोस्टल एरिया असल्यामुळे समुद्र पर्यटन झालं आणि सह्याद्रीच्या कुशीत एक जलतरणाचं पर्यटन व्हावं म्हणून आम्ही मोठा उपक्रम आता राबवत आहे. जेणेकरून आजूबाजूचे गाव कणकवली तालुका कुडाळ तालुक्याच्या जे सह्याद्रीच्या पायथ्याशी गाव आहेत हा त्याचा चांगला उपभोग घेऊ शकतील. शिवाय महाराष्ट्रातले कानाकोपऱ्यातले लोक जे स्वामींच्या मंदिराला भेट देण्यासाठी येणार किंवा देवळातलं कोकण पर्यटन जो गाव डेव्हलप होतो आहे कोकण तो त्याचा आस्वाद घेतील. हाच आणि त्यांच्याकडून गावातील बरीच रोजगार निर्मिती आम्ही करत आहोत. रोजगारी कमी बेरोजगारी कमी होईल एवढं नक्कीच होईल. त्याच्यात माझ्या माध्यमातून आवाहन करू इच्छिता कोकणाच्या युवकांना की एवढं की बाबा आपल्याकडे भरपूर आहे, कोकणाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, पण त्याचा उपभोग कसा घ्यायचा ह्या माध्यमातून त्याने त्याचा लाभ घ्यावा आणि आपले स्वतःचे उपक्रम राबवावे हाच याचाच उद्दिष्ट आहे. निश्चितच हे होते प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष हनुमंत सावंत यांनी सांगितलेलं आहे. कोकणातील आणि सिंधुदुर्गातील युवक असतील युवती असतील किंवा इतर वर्ग असेल त्यांनी रोजगार निर्मिती येथे ह्या कळसुली गावामध्ये होणार आहे त्याचा लाभ घ्यावा. तशाच पद्धतीने ह्या कळसुली गाव जो पर्यटन गाव म्हणून घोषित केलेला आहे 15 वर्षापूर्वी तो आता विकसनाच्या दृष्टिकोनातून पुढे जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कुठेतरी या कळसुलीचं गावाचं नाव होणार एवढं मात्र आता निश्चित दिसत आहे. उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.